या हल्ला किरे हल्ला लीप ग्रिपर बी कितें चोडा का मातशी खेळ या डिक करतो हय रे पयला रे सांगता हे बघ मोठी चणक असं येता ना सकयल सकरिया बाबा सकरिया सकाळ असं ना काढ तू वरतूनच काढते सकरिया सकाळ का हा भूगले ना भूगले पण जिथे अट्टा हो सना माझा व्हिडिओ काढता तो चालू हा मोठी कणा क्या सांग बोलल्या मला मोठं खबर आहे तो मोठी कणा ऑइल काढतो ना yes